युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त कैलास नागरे यांचा आज अस्थि विसर्जन कार्यक्रम आहे। केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव कार्यक्रमाला जाणार असल्याने गावात पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे। सरकार प्रति शेतकऱ्यांचा रोष पाहता गावात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय। खडकपूर्णा धरणातून शेतीच्या सिंचनासाठी पाणी मिळावं यासाठी शेतकऱ्याने आत्महत्या केली। ही आत्महत्या नसून व्यवस्थेने घेतलेला बळी आहे अशा शेतकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया सुद्धा त्या ठिकाणी उमटल्या। शेतकऱ्यांचा रोष पाहता गावामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय। कैलास नागरे यांचा आज अस्थि विसर्जन आहे। केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे कार्यक्रमाला जाणार आहेत। सरकारमध्ये शेतकऱ्यांचा रोष पाहता गावामध्ये मात्र पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय। खडकपूर्णा धरणातून शेतीच्या सिंचनासाठी पाणी मिळावं यासाठी शेतकऱ्याने आत्महत्या केलेली होती। युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त कैलास नागरे यांचा आज अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी आता केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे कार्यक्रमाला जाणार आहेत।